नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला देशी चण्याची झणझणीत आमटी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही आपले गावचे चणे आहेत बघा, बारके लाल कलरचे असतात. ही रात्री भिजत घातलेले, सकाळी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले. त्यासाठी मसाला बघा, ही सुक्क खोबरं एवढं घेतलेलं आहे, 1 गड्डी लसूण घेतलाय, हे आलं घेतले बघा एवढा 1 तुकडा, आणि कोथिंबीर घेतली. हा एवढा मसाला आपल्याला कुटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा मी कुटून घेतलेला आहे. तवा गरम करत ठेवलाय गॅसवर आणि त्याच्यामध्ये बघा ही चणे टाकून घेऊया. आणि चणे ना डाग पडस्तोवर आपल्याला ह्याला चांगले भाजून घ्यायचे. चणे बघा भाजून झालेले आहेत, असे डाग पडस्तोवर भाजायचे, जास्त असे करपून द्यायचे नाहीयेत. बघा असे टिपके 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 झाले की गॅस बंद करायचा. तर मी गॅस बंद करते. ह्या खलबत्त्यामध्ये आपण मसाला कुटलेला आहे, त्याच्यामध्ये बघा हे चणे टाकून घ्यायचे, थोडे थोडे टाकायचे आणि आपल्याला हे कुटून घ्यायचे. बघा अशा आबडधोबड करायचे, एकदम बारीक चुरा असा करायचा नाहीये. चणे फक्त फुटले पाहिजे थोडे थोडेसे. अशा पद्धतीमध्ये बघा कुटून घ्यायचे. टोप गरम करायला ठेवला, त्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि 1 चमचा तेल टाकले. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा 1 चमचा जिरे मोहरी तडतडली की कढीपत्ता टाकायचा, 2 चिमूट हिंग पावडर आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा बघा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. आता हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, ही पण आपली घरची हळद आहे बघा, ह्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे. आणि हे आपण कुटलेला मसाला असा कुठलं का नाही, म्हणजे कालवणाला बघा एकदम चव छान येते. एकदम जास्त असं बारीक करायचं ना, त्या मिनिटभर परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचं टमाटर बघा एकदम बारीक कापलेलं आहे बघा, अशा पद्धतीत कापून घ्यायचं. एकदम पेस्ट अशी करायची नाहीये. आता हे थोडंसं हलवून घेऊया आपण. परतून घेतलेलं आहे आणि गॅस आपला मीडियमच आहे. ह्याच्यामध्ये बघा कांदा लसूण मसाला 2 चमचे, तुम्ही तिखटाप्रमाणे टाका, कमी जास्त. गरम मसाला 1 चमचा, ह्याची पण रेसिपी टाकलेली आहे मी. धने जिरे पावडर छोटा 1 चमचा. आता हे परतून घेऊया आणि ह्याच्यामध्ये लगेच आपल्याला हे जे चणे आपण जे कुटून घेतले होते, भाजून कुटून घेतले बघा, अशा पद्धतीत घेतलेले आहेत. एकदम बी जास्त अशी पावडर अशी करायची नाहीये. थोडे थोडे फुटले पाहिजेत. भाजल्यानंतर काय होतं, असं फोडले का नाही आपण, फुटले का नाही की त्यामधून थोडंसं बाहेर निघतं, मग छान लागतात बघा, 1 नंबर चव लागतात. ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि हे मिनिटभर परतून घेऊया आपण या मसाल्यामध्येच. मिनिटभर बघा परतून घेतलेलं आहे. तर असा मसाला आतपर्यंत त्याचा चांगला मुरतो आणि चव छान लागते. तर ह्याच्यात तुम्हाला आता किती कालवण पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं. तर आता मी 1 ग्लास टाकलेलं आहे. आता आपण यात अजून 1 ग्लास टाकूया. 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि हे आता आपण चांगलं उकळून देऊया मीडियम गॅसवर. कालवण बघा उकळलेलं आहे. आता असं कालवण उकळलं की नाही की 10 मिनिटात बघा हे कालवण शिजतं. एकदम बारीक गॅस केलेला आहे. बारीक गॅसवर आपण आता हे शिजवून देऊया. कालवण झालेलं आहे आपलं, एकदम बघा झणझणीत असं झालेलं आहे. अशा पद्धतीत होतं बघा, मस्त लागतं, 1 नंबर चवीला लागतं. तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.